राजकीय बातम्यांकडे। आज सर्व भाजप विरोधी पक्ष इंडियाचं शिष्टमंडळ हे राष्ट्रपती मुर्मू यांची भेट घेणार असल्याचं कळतंय। खासदार संजय राऊत यांनी याबाबतची माहिती दिली। तर स्टेज शेअर करणं ही कोणती मोठी गोष्ट नाहीये असं म्हणत मोदी आणि शरद पवारांच्या एकाच मंचावर येण्यावरून संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली। तसंच पवारांनी जरी मोदींच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली असली तरी शरद पवार इंडिया सोबतच असणार आहे असंही राऊत म्हणाले। सर्वपक्षीय खासदारांचं एक शिष्टमंडळ मणिपूरला जाऊन आलं। दोन दिवस त्यांनी मणिपूरमध्ये दौरा केला, राज्यपालांना भेटले, ज्यांच्यावर अत्याचार झालेत अशांना भेटले। त्याच्यामुळे आज देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही सगळे इंडियाचे लोक 11:30 वाजता भेटू, आमची कैफियत मांडू। प्रधानमंत्रीचे स्टेज शेअर करणं हे कोई गुन्हा नाही, अपराध नाही। दिल्लीच्या शत्रूनं महाराष्ट्रावरती हल्ले करण्याचा प्रयत्न केला रात्रीच्या अंधारात, तेव्हा महाराष्ट्रानं सर्जिकल स्ट्राईक केला, हे पवार साहेबांचं म्हणणं अत्यंत बरोबर आहे। त्याच्यामुळे पुढल्या सर्जिकल स्ट्राईकसाठी शरद पवार साहेब आमच्याबरोबर नक्कीच।